येत्या काळामध्ये उपाययोजना करणं गरजेचं आहे. कारण कांदिवलीची घटना अशीच घडली होती ज्यावेळी एका रुग्णाचे पाय कुरतडले गेले होते. नाही, आपण ह्या घटना घडल्यानंतर नाही तर घडायच्या आधीच काळजी घेतलेलीच आहे, पण एवढी घेऊ नये. म्हणजे चारी बाजूनी सगळं पॅक करून काही ठिकाणी ते जे पुट्टे लावणं त्यांना पकडणं हे सगळं दर दिवसाला होत आहे. तरीसुद्धा अचानक एखादं उंदीर मामा आतमध्ये गेलं आहे आणि त्याने जर कारण त्या तिथे असलेल्या आय सी यूमध्ये असलेल्या पेशंटला एक वेगळा स्मेल असतो, त्यामुळे जास्त हे आहे, पण ते गंभीर आहे असं होऊच नाही. अजून काय करता येईल ते करावं लागेल आणि याची म्हणून सखोल चौकशी मागितली. त्यासोबत आपल्याकडे डेल्टा प्लसचे एकूण 21 रुग्ण संपूर्ण राज्यभरात मिळालेले आहेत. त्यापैकी काही एक रुग्ण जो आहे तो मुंबईतला असल्याचं दिसून येते, माहिती समजते आहे. तर काय खबरदारी घेणं गरजेचं आहे, त्या दृष्टीने काही प्रयत्न होत आहेत का? कारण लोक आता बरेचसे निर्बंध जे आहेत थोडेसे सैल झाल्यानंतर बाहेर. काही राजावाडी रुग्णालयामध्ये एक धक्कादायक घटना घडलेली आहे. एका रुग्णाचा आय सी यूमध्ये असताना डोळा कुरतडला गेलेला आहे उंदराने. खूप यापूर्वी देखील 2 वर्षापूर्वी शताब्दी रुग्णालयामध्ये कांदिवलीच्या अशी घटना घडली होती. आत्ता काय सांगायला या संदर्भात? आपण आत्ताच तिथे असलेल्या ठाकूर मॅडम ज्या या सगळ्याची व्यवस्था बघतात त्यांच्याशी बोलणं झालं. निश्चितच डोळ्याच्या पापण्यांचा आणि आजूबाजूचा हा भाग उतरला गेलेला आहे. अतिशय खेदजनक गोष्ट आहे. त्याला जेव्हा ह्या सगळ्या गोष्टीची खातरजमा करत होतो तेव्हा एक लक्षात आलं की संपूर्ण बाजूनी तो आय सी यू एकदम पॅक आहे, कुठूनही उंदीर जाणार नाही याची खबरदारी घेतलेली आहे. पण बऱ्याच वेळेला तळाला असल्यामुळे अशा पावसाळ्यांमध्ये जेव्हा दरवाजा उघडला जातो त्या क्षणामध्ये कदाचित मे बी तो आतमध्ये उंदीर मामा गेलेला असावा आणि पेशंट ह्याच्यावर व्हेंटिलेटरवर असल्यामुळे निश्चितच त्याला कुठल्या संवेदना नसल्यामुळे जसं शिष्टऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर लगेचच आय सी यूमध्ये डॉक्टर ऑप्तलच्या डॉक्टरांना बोलवलं गेलं. ऑप्तलच्या डॉक्टरांना त्याच्या डोळ्याची तपासणी केली. ठाकूर मॅडमच्या सांगण्यानुसार डोळ्याच्या जो खालचा पोर्शन आहे त्या ह्याला मात्र कुरतडलेलं आहे. मग लगेच त्यांना इंजेक्शन जे टी टी वगैरे देतो तसं दिलेलं आहे आणि ह्याच्यावरती इन्क्वायरी म्हणजे काकाने साहेबांनी पण झालं की ह्याच्यावर इन्क्वायरी लावावी लागेल. नेमकं काय कारण काय आय सी यू तळालाच असायला हवा तर हो, कारण पेशंटला ने आण करण्यासाठी तो लागतो, पण त्याची खबरदारी कशा पद्धतीने म्हणजे इतकं सगळं करूनही जर उंदीर आतमध्ये जात असेल तर कसं आणि काय याची माहिती मिळणं गरजेचं आहे. आणि थोडीशी नाही म्हटलं तरी गंभीर बाब आहे, त्या गंभीर बाबीबाबत आपण सतर्क आम्ही आहोतच आणि नक्की याची संपूर्ण सखोल चौकशी करून माहिती येईल. कालच्या 2 दिवस सतत या डेल्टा प्लस आणि डेल्टा या ह्याच्यावरती तज्ज्ञ लोकांच्या मार्गदर्शन चालू आहे. याच्यामध्ये इतर देशांमध्ये किंवा इतर राज्यांमधनं म्हणजे इतर राज्यांमधनं आलेले तर आहेच आपल्याकडे, पण इतर देशांमध्ये थैमान घातले अक्षरशः. पुन्हा ते लॉकडाऊनकडे वळले, पुन्हा सगळे निर्बंध लागलेले आहेत. मला असं वाटतं की आत्ताही आपण निश्चितच कमी झालंय, पण म्हणून इतकं निर्धास्त न होता, कारण म्युकर मायकोसिसचं जे थैमान आहे त्याच्यामध्ये बघा ब्लॅक व्हाईट येल्लो आणि ग्रीन, आता ग्रीन पण मिळालेलं आहे. याचा अर्थ अशा 4-4 आजारांचं थैमान डोक्यावर असताना आता हा 3री लाट त्याच्यात डेल्टा प्लस, याचा अर्थ त्याचं म्युटेशन मोठ्या ताकदीने झालेलं आहे. आणि ते म्युटेशन जेव्हा सेकंड लाटमध्ये आपण पाहिलं की किती मोठ्या प्रमाणात पटकन बाधित झाले, हे तर त्याच्यापेक्षा पण कमी अवधीत होती असं तज्ज्ञांचं मत आहे. आणि हात जोडून मी सगळ्यांना पुन्हा विनंती करेन की सगळ्यांना वाटतं आहे सगळं चालू हवं करावं आणि खरंच व्हायलाच हवं, पण आपण वाचलो आपण सगळे राहिलो हे सगळं आहेच. यासाठी कष्ट तर नक्कीच आहेत, कारण इतकं सोपं सांगणं आम्हाला जरी सहज तरी आम्हालाही ते कष्ट दिसत आहेत आणि आम्हालाही कष्ट होत आहेत. त्यामुळे असं नाही की फक्त सांगायचं,
पण सगळ्यांनी काळजी घ्या, मास्क आपण लावलाच पाहिजे, हात धुवत राहिले पाहिजे, आणि जरी गर्दी, आता गर्दी तर दुकानात गेल्यानंतरही, तरी स्वतःला त्या गर्दीतून पण वाचवा, की जेणेकरून ह्या डेल्टा प्लस जे येत आहे, येणारं थैमान घालणारं संकट, ह्याला आपल्याला सामोरं जाताना महानगरपालिका, राज्य सरकार, केंद्र, सगळे आपण तयार आहोत, पण त्या तयारीच्या पलीकडे जेव्हा जातं तेव्हा मात्र त्रास तुम्हा आम्हालाच होतो। म्हणून काळजी घ्या, स्वतःला, स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सांभाळून राहा। नक्कीच नाही आहे, 30 ते 44 लोकांना दिलं जाते। थोडंसं तिथे असलेल्या नियोजन कमिटी, म्हणजे नगरसेवकांचं असेल किंवा कुठला एकाचं, तर त्यांनी थोडं जरा नियोजन केलंच पाहिजे। गर्दी असणं याचा अर्थ चांगल्यापैकी अवेअरनेस आहे, सगळ्यांना लवकर वॅक्सिन घ्यायचं ही चांगली गोष्ट आहे, ही सकारात्मक आहे की लवकर लोक वॅक्सिन घेऊन येणाऱ्या संकटाला सामोरे जायला तयार आहेत। पण थोडीशी काळजी घ्या, प्रत्येक नियमाला, म्हणजे स्वयंशिस्तीमध्ये आपण एकमेकांना सहकार्य करूया, आणि आपलं जे वॅक्सिन आहे, जे आता 18 ते 30 नाही तर 30 ते 44 चालू आहे, त्या गोष्टीला आपण सर्वांनी सहकार्य करूया। राजावाडी में जो दुर्घटना घटी है उसके बारे में उधर के मैडम ही जो डीन है डॉक्टर ठाकुर करके, उन्होंने कहा है कि एक चूहे ने जो हमारा वेंटिलेटर पे जो पेशेंट है उसकी आँख के नीचे का थोड़ा सा भाग उन्होंने बाधित किया है, लेकिन ऑप्थाल्मिक बुलाने के बाद, उसका आई टेस्टिंग होने के बाद आँख को कुछ नहीं हुआ है आपको, लेकिन ऐसी घटना नहीं घटनी चाहिए, इसीलिए इंक्वायरी जारी की है। थैंक यू।